औरंगाबादमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण झालेली आहे. औरंगाबादमध्ये अण्णाभाऊ साठे चौकात विनाकारण फिरणाऱ्या लोकांना पोलिसांनी थांबवलं आणि विचारपूस केली. त्यावेळेस पोलीस आणि तरुणांच्या मध्ये बाचाबाची झाली. यात पोलिसांनी नागरिकांवरती हात उचलल्यावरती तरुणांनी सुद्धा या पोलिसांना बेदम मारहाण करायला सुरुवात केली आहे. पोलिसांचीच काठी घेऊन या मुलांनी त्या पोलिसाला मारहाण केली आहे. या व्हिडिओमध्ये आपण आता बघू शकतो हा पोलीस कर्मचारी जखमी सुद्धा झालाय. आपण बघतोय औरंगाबादची ही घटना आहे. औरंगाबादमध्ये अण्णाभाऊ साठे चौकात हा संपूर्ण प्रकार झालेला आहे. विनाकारण या ठिकाणी चौकात फिरणाऱ्या लोकांना पोलिसांनी थांबवलं आणि विचारपूस केली. त्यावेळीच पोलीस आणि या तरुणांच्या मध्ये बाचाबाची झाली. यात पोलिसांनी नागरिकांवरती हात उचलल्यावरती तरुणांनी सुद्धा पोलिसांना बेदम मारहाण करायला सुरुवात केली आहे. पोलिसांचीच काठी घेऊन या मुलांनी त्या पोलिसाला मारहाण केली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्या. विशाल, औरंगाबादमध्ये तरुणांकडून पोलिसांना मारहाण झालेली आहे, काय अपडेट्स आहेत? धक्कादायक सगळा प्रकार आहे. हे पाच जण या ठिकाणी होते आणि रस्त्यावर जात असताना पोलिसांनी त्यांना थांबवलं. थोडा वेळ त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि बाचाबाची झाल्यावर या तरुणांनी पोलिसांना शिवीगाळ करायला सुरुवात केली अशी प्राथमिक माहिती मिळते. त्यामुळे पोलिसांना दंडा उगारला, मात्र त्यामुळे चिडलेल्या तरुणानं थेट पोलिसालाच मारहाण करायला सुरुवात केली. इतकंच नाही तर पोलिसांच्या हातात दंडा त्यानं विस्कळवला आणि त्यातून त्याने पोलिसांना मारहाण करायला सुरुवात केली. चार ते पाच जणांचं हे टोळकं होतं आणि विनाकारण रस्त्यावर फिरत होतं आणि फक्त पोलिसांनी हटकलं म्हणून यांना याचा राग आला. दुर्दैवी असा प्रकार आहे. पोलीस नागरिकांना आवाहन करताय रस्त्यावर फिरू नका, विनाकारण रस्त्यावर फिरू नका. मात्र या लोकांना हटकल्यावर जर ही गुंड प्रवृत्तीची लोक अशा पद्धतीनं पोलिसांनाच करत असतील तर आता कुठंतरी पोलिसांनी अधिक कठोर होण्याची गरज आहे. त्यांच्यावरती काही कारवाई झाली आहे का? खरं तर मारहाण झाल्यावर पाचही जण इथून निघून गेलेले आहेत. पोलिसांचा मोठा फौजफाटा त्या ठिकाणी दाखल झाल्याची माहिती आणि पोलीस या सगळ्या टवाळखोरांचा शोध घेत आहेत. नक्कीच धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.